उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। वाटोळ गेलेलं आहे। आता मतदारसंघाचं करून झालं आणि याच मतदारसंघात सावंतवाडी शहर येतं आणि शहराचं वाटोळ करण्याचं काम त्यांनी हाती घेतलेलं आहे। त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आठवडा बाजार। आज जो बाजार हलवलाय एकटी स्वभावाने, त्याचे भोग जनतेला भोगावे लागत आहेत। आज जर तुम्ही बघितलं, ज्या ठिकाणी बाजार भरवला जातो त्या ठिकाणी लोकांना पार्किंगची व्यवस्था, उतारीची व्यवस्था, अशी कोणतीही प्रकारची व्यवस्था तिथे नाहीये। बाजारातील लोक रस्त्यावर लघुशंका करताना दिसत आहेत। याच्यामुळे सौंदर्यात भर पडणार आहे का? आणि आता पावसाळ्यात शाळा सुरू झाल्यावर मिळाली शाळेची मुलं पालक त्या रस्त्याने ये जा करत असतात। त्याच्यामुळे उद्या मुलांना काही झालं तर त्याची जबाबदारी पूर्ण दीपक केसरकरांची आणि शिवोनची राहील। आणि जर ती वरती जर झाडं बघितली तर ती जुनाट झालेली आहेत। ही जुनाट झाड पावसाळ्यात मंगळवारी जर कोसळली आणि कोण जर मृत्युमुखी पडला तर त्याची सुद्धा जबाबदारी ही दीपक केसरकर शिवोनचीच राहील। नाहीतर त्याने येणाऱ्या मंगळवारी जसा होता तसा बाजार पूर्ववत करावा आणि उद्या आम्ही सत्तेत आल्यावर हा बाजार आम्ही पूर्ववत नक्की 100% करणारच आहोत। सध्या प्रशासक दीपक सांगेल तसे मान हलवण्याचं काम प्रशासन करत आहे। आज जर तुम्ही टेमकर घरापासून 7 नंबर शाळा झेरंगवाडी येथे बघितलं तर रस्ताच गायब झालेला आहे, रस्ताच नाही। ही शहरातली कामं सोडून नको तर बाजार उठवण्याचं काम करत आहेत। एक दिवस जनताच यांना मतदारसंघातून उठवेल यात कोणतीही शंका नाहीये। त्यामुळे हा जो टेमकर घरापासून जो रस्ता आहे तो जर नाही झाला तर निश्चितपणे दीपक केसरकरांचा तिथं फोटो उभारून फोटोच्या प्रतिमेला हार घालण्यात येईल हे त्यांनी लक्षात ठेवावं। हार कसला असेल? हार म्हटलं तर तेच एवढंच आठवडा बाजार तुम्ही सुरू झाला, 15 दिवस आठवडा बाजाराबाबतच्या हालचाली होत्या। तुम्ही शहरात नव्हता की बाहेर कुठे गेला होता? मी शहरात होतो। शिवला फोन केला होता। शिव बोलली माझ्यावर खूप जबरदस्ती आहे, दीपक भाई आपल्यावर दहशत निर्माण करतात असं शिवने मला उत्तर दिलं। जावडेकर शिव हे शिव दहशतीखाली वावरत होते आणि त्यांची या गोष्टीमुळे बदली सुद्धा केसरकरांनी केली। चांगलं काम केलं तर बदली कशी काय केली? शिवने पहिले 5 आठवडे त्याचं काहीच ऐकलं नाही, बाजार हलवला नाही, त्याचा राग ठेवून त्यांनी त्यांची बदली सुद्धा केली। म्हणजे दहशतीला केसरकरांच्या जुमले नाही म्हणून जावडेकरांची बदली झाली, अचूक झाली। म्हणजे केसरकर दहशतवादी आहे। आणि रस्ता जर नाही झाला तर केसरकरांचा फोटो लावून बॅनरवर त्याला हार फुलांचा तिथे घालण्यात येईल, एवढं लक्षात ठेवा। तू म्हणता की केसरकर दहशतवादी आहेत, जावडेकरांनी त्यांना कबुली दिली, मग सध्या राज्यात सगळं दहशतवाद्यांचं राज्य आहे काय? नाही, केसरकर दहशतवादी आहेत, राज्यात सगळं एकदम चांगलं आहे।
आता ते तुमचे गुरु मानतात ना उपमुख्यमंत्र्यांना केसरकर, तर त्यांनी असा सल्ला दिला काय की शहरात जाऊन दहशत असं काय नाही. काय बोलतोय? सत्ता तुमची आहे. नाही, ते वारंवार सांगतात ना, आपण स्थानिक उपमुख्यमंत्री लेवल, आम्ही स्थानिक लेवलचे प्रश्न मांडतो, स्थानिक लेवलवर बोलतो. नाही, ते गुरु मानतात ना. आता मतदारसंघाच्या बाहेर मी कोणत्याही विषय बोललेला नाही. नाही, पण आता ते सांगतात ना- मतदारसंघावर तुम्ही काही विचारा. फक्त आता तुम्ही मध्ये तुम्ही म्हटलाय की जागा आठवडा बाजार हलू देणार नाही, नाहीतर मी काय तर सुरुवात केली राजीनामा ना देईन. आता. नाही का मागच्या वेळी राजीनामा कुठचा म्हणजे कुठे सगळं असेल तर पक्ष राजकारण सोडेल असं नाही मी ना? काय बोललो नाहीये. नाही, कारण मध्ये केसरकर ते सोडत होते म्हणून तुम्ही सोडणार तोंडात नाही. घालू नका. हा. मी एवढंच आता बोललो की केसरकरांनी या मतदारसंघाचं वाटोळं केलं आणि आता सावंतवाडी शहर हे याच मतदारसंघात येतं आणि शहराचं वाटोळं करत त्यांनी विडा उचललेला आहे असं मी बोललो. त्याने जो बाजार हलवला, लोकांची आता गैरसोय होते, तिथं कोणती व्यवस्था नाहीये. उद्या मिलारी शाळा सुरू झाली, मुलांची हाल होतील, झाडं मोठी झालेली आहेत, फांद्या तुटून पावसाळ्यात जर भाजीकडे त्याच्या कपावर पडल्या त्याला जबाबदार कोण? गोडाऊनच्या मागे चिखल होईल. या ठिकाणी बाजार अयोग्य आहे. जो होता तसा बाजार करावा. भविष्यात आपली सत्याला आम्ही तिथं चालू करणार आहोत, त्यात कोणतीही शंका नाही. आणि दुसरी गोष्ट, हा जो बाजार आम्ही तलावावर घेतला तो ठराव जाऊन घेतला होता. माझा ठरावाशिवाय त्याने तो बाजार उठवलेला आहे. पण या विरोधात तुम्ही दाद मागणार का जिल्हाधिकाऱ्यांकडे न्याय प्रक्रियेकडे? जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही मंगळवारी जाऊन भेटणार आहोत, या मंगळवारी. आणि जी कुठची ती संघटना हॉकर्स संघटनेचं मला आश्चर्य वाटतं की त्यांनी ही जागा कशी काय होय म्हटली, की हॉकर्स संघटना दीपक भाईने मॅनेज झाली हेच कळत नाहीये. नेतृत्व झालं की हॉकरचे काय कार्यकर्ते नेतृत्व झालं असेल हॉकर्सचं? कारण ही जागा अयोग्य जागा आहे. उद्या मिलाईशाहीच्या मुलांचं काय? हॉकर्स यांच्या नेतृत्वावर सुद्धा दहशत माजवली असं वाटतं. 100%. आता हॉकर्स मॅनेज झाली संघटना, जनतेचा विचार केला नाही हॉकर्सने. पण समजा तुम्ही म्हणताय की हा आठवडा बाजार तिथे चालू राहील आहे त्या मंगळवारी, तेव्हा पुढे प्रक्रिया नाही, आम्ही नाही का? मंगळवारी आम्ही कलेक्टरकडे निवेदन देऊ. आमचे पालकमंत्र्यांची मी वाट बघतोय. पालकमंत्री आल्यावरती कानावर घालू. पालकमंत्री असतात जिल्ह्यात असतात. काल होते ना, काल ओरसमध्ये हा, मीटिंग घेतली. कुठे? कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरवर मीटिंग केली. नाही, सगळ्या सफर फिरताना दिसतात, बाकी कुठे दिसत कुठे? नाही, जनतेत दिसत नाही. म्हणजे असं त्यांच्या दौऱ्यात इथे दिसतं, भेटेल. केसरी ओरसमध्ये जनते. त्यांनी ऑफिस उघडलंय. हा. जे काय निवेदन असतील तिथे द्यावी. त्या निवेदनानंतर आल्यावर ते शाळा लावतात. नाही, जनतेत कुठे दिसत नाही नाही पालकमंत्री. ना, तुम्ही आमच्यावर जनतेत असतात, आम्ही त्यांना जनतेत हा. घेऊन जातो, जनतेत असतात. नाही, कसं आठवडा बाजार एवढा हल्ला, पालकमंत्री या भागातले आणि ते तालुक्यातलेच आहे, तर हे सरकारचं दहशत पालकमंत्र्यावर दिसते असं तुमचं एकंदरीत. असं नाही, पालकमंत्र्या कोणी दहशत नाही. पालकमंत्र्यांचे स्ट्रॉंग आहेत. ते केसरकरांनी तलावातला गाळ काढण्याची हिंमत दाखवावी. आता बाजार उठवण्याची हिंमत दाखवली, त्याची गाळ काढण्याची हिंमत दाखवावी. जी गोष्ट करायला म्हणजे करत नाही. आणि आता जर्मनीला नोकऱ्या देणार आहे. इथं 5 जणांना आयुष्यात आपल्या नोकऱ्या देऊ शकले नाही 14 वर्षाच्या कारकिर्दीत. आता जर्मनीला नोकऱ्या देणार. भूल थापांना बळी पडू नये. आज तरुण भारतला बातमी वाचली मी सकाळी, जर्मनीत नोकऱ्या देणार आहेत म्हणून. जर्मनीत नको, इथंच कुठेतरी 10 नोकऱ्या लावा. तुम्हाला मुलं आले नाही तुम्ही मुलं पाठवतो, त्यांना नोकऱ्यांची गरज आहे. पण याचं तुम्ही कौतुक करताय. तुमच्या मतदारसंघातले आमदार ते राष्ट्रीय प्रवक्ते झाले, त्यानंतर तुमच्या सोबत म्हणजे कधी तुमच्या सुखदुःखात ते आले घरी, त्याच्यानंतर आज ते राष्ट्रीय प्रवक्ते, शालेय शिक्षण मंत्री झाले आणि पहिले या राज्याचे मंत्री असतील की ते एका प्रदेशात जाऊन वेगळ्या प्रकारे रोजगाराच्या विषयात दृष्टीने काम करतायत. हे कौतुक वाटत नाही का तुम्हाला? हे टामटूम आमदार आहेत, हे काही करू शकत नाहीत. 13 वर्ष जनतेला हात जोडून आमदार झालेत, काम काही केलेलं नाही. तुम्हाला सांगा, 13 वर्षात त्या तलावाच्या बाजूला काय 13 वर्षात आमदार आहेत, मंत्री होते, 5 वर्ष पालकमंत्री होते. काय तुम्हाला दिसतं तलावाभोवती? आता मंत्री आहेत, काय दिसतं? एक त्यांना इंटरनॅशनल स्कूलच आणायला सांगा. शिक्षण मंत्री आहेत ना, बीएड डीएड रोजगारांचे प्रश्न सोडवायला सांगा. किती जणांना नोकऱ्या लावल्या? लोक सगळे हे इकडे असल्यामुळे, आमदार असल्यामुळे इकडचे सगळे युवक सगळे पुण्या मुंबईला गेले. ही जर उत्तम स्किल चालू केली असती तर 2000-3000 नोकऱ्या तिथे उपलब्ध झाल्या असत्या.
3000 कुटुंब गावात राहिली असती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.